स्वाध्याय इयत्ता 10वी विषय विज्ञान भाग 2 पाठ 9 सामाजिक आरोग्य। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा। हास्यमंडळ हा ताणतणाव दूर करण्याचा एक उपाय आहे। मद्य सेवनाने मुख्यतः चेतासंस्थेला धोका पोहोचतो। सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा आहे। प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। कोणकोणते घटक सामाजिक आरोग्य निर्धारित करतात? कोणत्याही समाजाचे आरोग्य टिकून राहण्यासाठी त्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा चांगल्या असणे आवश्यक आहे। उदाहरणार्थ, अन्न, वस्त्र, निवारा, पाण्याची सोय, औषधोपचार, शिक्षणाच्या सोयी व समान संधी, परिसराची स्वच्छता, परिवहनाची सुलभता इत्यादी। आजूबाजूची सामाजिक परिस्थिती आणि राजकीय आधार तसेच गुन्हेगारी असणे किंवा नसणे अशा अनेक बाबींचा सामाजिक आरोग्याशी संबंध आहे। उद्याने, मैदाने, खेळण्यासाठी मोकळ्या जागा या व्यक्ती विकासासाठी महत्त्वाच्या ठरतात। याच्याच बरोबर प्रत्येकाचे व्यक्तिमत्व खंबीर आणि आनंदी असणे जरुरीचे आहे। व्यसनाधीनता, गुन्हेगारी प्रवृत्ती, विकृत वागणे आणि विकृत विचार हे सामाजिक आरोग्य बिघडवण्यास कारणीभूत होतात। मित्र व नातेवाईकांचा मोठा संग्रह असणे, समवयस्क चांगले मिळणे, एकटेपणाने राहायचे झाल्यास योग्य छंद जोपासणे, आपल्या कामात आणि कर्तव्यात न चुकता झोकून देणे, इतरांप्रती विश्वास, आदर व माणसांचा स्वीकार करण्याची प्रवृत्ती असे सर्व घटक सामाजिक आरोग्य टिकवून ठेवतात। इंटरनेट, मोबाईल फोन्स यांच्या सतत संपर्कात राहिल्याने व्यक्तीमध्ये कोणकोणते बदल घडतात? इंटरनेट, मोबाईल फोन्स यांच्या सतत संपर्कात राहिल्याने लोकांवर शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम होतात। मोबाईल फोन्सच्या प्रारणामुळे शारीरिक समस्या देखील निर्माण होतात। थकवा, डोकेदुखी, निद्रानाश, विस्मरण, कानात आवाज घुमणे, सांधेदुखी व त्याचबरोबर दृष्टीदोष असे शारीरिक त्रास उद्भवतात। सारखे इंटरनेटवर असल्याने ते एकलकोंडे होतात। त्यांना आपल्या वेळेचे नियोजन करता येत नाही। रोजची कामे सोडून ते आपल्या वेळेचा भरपूर अपव्यय करतात। एकलकोंडेपणामुळे समाजातील इतर व्यक्ती, नातेवाईक यांच्याशी सुसंवाद साधणे जमत नाही। फक्त स्वतःचाच विचार करण्याची सवय लागून त्यांच्यामध्ये आत्मकेंद्रीपणा निर्माण होतो। अशा व्यक्ती सामाजिक जबाबदाऱ्या घेऊ शकत नाहीत। त्यांचे सामाजिक आरोग्य धोक्यात येते। सायबर गुन्ह्यांच्या घटनांमुळे सामान्य माणसाला कोणकोणत्या दुष्परिणामांना सामोरे जावे लागते? सामान्य व्यक्तीच्या आधार कार्ड, पॅन कार्ड, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड क्रमांक किंवा इतर व्यक्तिगत माहिती सायबर गुन्हे करणारे शोधून काढून त्याचा गैरवापर करू शकतात। ATM कार्डाचा पिन क्रमांक मिळवून पैसे काढू शकतात। वेबसाईट्सवरून खरेदी करताना माणसे फसवली जातात। फेसबुक अकाउंट उघडून त्यात खोटी माहिती देऊन त्या माहितीच्या आधारे तरुणींना फसवून त्यांचा विनयभंग करणे, आर्थिक शोषण करणे हा देखील सायबर गुन्हा आहे। इलेक्ट्रॉनिक माध्यमातून बदनामीकारक संदेश पाठवणे, अश्लील चित्रे प्रसारित करणे, प्रक्षोभक विधाने पाठवणे असा गैरवापर केला जातो। त्यामुळे समाजातील स्त्रिया व मुलींची मानहानी होते। इंटरनेटच्या माध्यमातून व्हायरस पाठवणे आणि दुसऱ्यांचे संगणक आणि मोबाईल नादुरुस्त करणे, त्यातील माहिती खराब करून टाकणे हे देखील त्रास देण्यासाठी केले जाते। वरील सर्व घटना या सायबर गुन्ह्यांची उदाहरणे आहेत। इतरांशी सुसंवाद साधण्याचे महत्त्व सांगा।
सध्याच्या जगात खूप स्पर्धा, असुरक्षितता आणि चढाओढ आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला मानसिक ताणतणावाला सामोरे जावे लागते. हा तणाव काही काळ मनात तसाच राहिला तर औदासिन्य, नैराश्य आणि तत्सम मानसिक आजार निर्माण होतात. औदासिन्यातून व्यसने लागू शकतात किंवा आत्मघाताचे विचार मनात येतात. अशा वेळी आपली दुःखे आणि समस्या दुसऱ्याशी बोलल्यामुळे हलकी होतात. समुपदेशकांची मदत घेऊन संवादातून समस्या सोडवता येतात. जे लोक आपल्या चांगल्याचा विचार करतात ते नेहमीच आपली मदत करतात. त्यासाठी सुसंवाद साधणे आवश्यक आहे. प्रश्न 3. खालील शब्दकोडे सोडवा. मद्य, तंबाखूजन्य पदार्थांचे सतत सेवन, या ॲपमुळे सायबर गुन्हे घडण्याची शक्यता, ताणतणाव नाहीसा करण्याचा एक उपाय, ताणविरहित जीवन जगण्यास आवश्यक, विविध घटकांचा आरोग्यावर परिणाम होतो, खाद्यपदार्थ बनविण्याची कला. आ. या ॲपमुळे सायबर गुन्हे घडण्याची शक्यता. फेसबुक. ई. ताणतणाव नाहीसा करण्याचा एक उपाय, गायन. ई. ताणविरहित जीवन जगण्यास आवश्यक, सात्विक आहार. उ. विविध घटकांचा आरोग्यावर परिणाम होतो, सामाजिक. उ. खाद्यपदार्थ बनविण्याची कला, पाककला. प्रश्न 4. ताणतणाव कमी करण्याचे विविध मार्ग कोणते? ताणतणाव कमी करण्याचे विविध मार्ग पुढीलप्रमाणे. हास्यमंडळ. एकत्र जमून मोठमोठ्याने व मनमोकळे हसून आपला ताण हलका करता येतो. सुसंवाद. मित्रमैत्रिणी, समवयस्क, भाऊ-बहिणी, शिक्षक व पालक या सर्वांशी सुसंवाद साधणे म्हणजेच आपले मन मोकळे करणे. याने ताणतणाव कमी होतो. लेखन. मनातले विचार लिहून काढले आणि आपल्या चुकीच्या विचारांचे विश्लेषण केले तरीही ताण कमी होतो. छंद जोपासणे. वस्तूंचा संग्रह करणे, छायाचित्रण, दर्जेदार पुस्तकांचे वाचन, पाककला, शिल्पकला, चित्रकला, रांगोळी, नृत्य इत्यादी छंद मनाला लावून घेतले तर ताण येत नाही आणि रिकामा वेळ देखील सत्कारणी लागतो. सकारात्मक गोष्टींकडे ऊर्जा व मन वळवावे, त्यामुळे नकारात्मक भावना कमी होतात. संगीत. संगीत शिकणे, ऐकणे, गाणी म्हणणे यामुळे आनंद मिळून ताण हलका होतो. संगीतात मनस्थिती बदलण्याची ताकद असते. मैदानी खेळ व व्यायाम. मानसिक आणि शारीरिक आरोग्य मैदानी खेळामुळे सुधारते. खेळामुळे शारीरिक व्यायाम, शिस्त, इतरांशी आंतरक्रिया, संघभावना वाढणे, एकाकीपणा संपून व्यक्ती समाजाभिमुख होणे असे अनेक फायदे असतात. योगाचा पण सराव असावा. निसर्ग भ्रमण, पक्षी निरीक्षण, पाळीव प्राण्यांचे संगोपन यानेही ताण कमी होतो. प्रश्न 5. प्रत्येकी 3 उदाहरणे द्या. ताणतणाव कमी करणारे छंद. आवडत्या पुस्तकांचे वाचन करणे, आवडते संगीत ऐकणे, आवडत्या ठिकाणी फिरायला जाणे. सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे रोग. एड्स, क्षयरोग, कुष्ठरोग. मोबाईल फोन्सच्या अतिवापरामुळे उद्भवणारे शारीरिक त्रास. डोकेदुखी, सांधेदुखी, दृष्टिदोष. सायबर गुन्ह्याच्या कक्षेत येणाऱ्या कृती. एखाद्याची खाजगी माहिती काढून त्याला आर्थिक बाबतीत लुबाडणे. दुसऱ्याने तयार केलेले लिखित साहित्य, सॉफ्टवेअर्स, फोटो, व्हिडिओ, संगीत
इत्यादी इंटरनेटवरून मिळवून त्याचा गैरवापर किंवा अवैध विक्री करणे. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून बदनामीकारक संदेश पाठवणे, अश्लील चित्रे, व्हिडिओ प्रसारित करणे. प्रश्न 6वा. तुम्ही काय कराल? का? तुमचा बराच मोकळा वेळ इंटरनेट, मोबाईल गेम्स, फोन यासाठी खर्च होत आहे. एकदा वाया गेलेला वेळ परत कधीही भरून येत नाही. आपला वेळ अभ्यास, व्यायाम अथवा मैदानी खेळ यासाठीच वापरणे योग्य आहे. फावल्या वेळात आई-बाबांना मदत करणे योग्य आहे, परंतु जर कामाशिवाय इंटरनेट वापरणे, अयोग्य व्हिडिओ पाहणे, संगणकावर किंवा मोबाईलवर गेम खेळत राहणे आणि फोनचा अतिवापर करणे अशा सवयी लागल्या की त्याचे व्यसन होते. त्यामुळे आपली ही सवय प्रयत्नपूर्वक कमी करू. आपला वेळ वाया चालला आहे हे ध्यानात ठेवू. त्या वेळात काही सकारात्मक व विधायक कामे करू. शेजारच्या मुलाला तंबाखू खायला आवडते. तंबाखू खाणे म्हणजे कर्करोगाला निमंत्रण देणे हे पटवून देण्यासाठी शेजारच्या मुलाला तंबाखू खाण्याचे दुष्परिणाम समजावून सांगू. वेगवेगळ्या माध्यमात तंबाखूचे दुष्परिणाम दर्शवणारी चित्रे, फोटो, व्हिडिओ उपलब्ध आहेत. ती त्या मुलाला दाखवू. त्याच्या पालकांना या सवयीविषयी सांगू. त्याचे व्यसन दूर करण्यासाठी प्रयत्न करू. तुमची बहीण अबोल झाली आहे, सतत एकटी राहते. सतत अबोल राहणाऱ्या व्यक्तीच्या मनात वेगवेगळे विचार येतात. कधी कधी अशी व्यक्ती नैराश्याने ग्रस्त होते. यासाठी बहिणीला एकटे पडू देणार नाही. तिच्याशी बोलत राहील. तिच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलावून त्यांच्याबरोबर तिला मिसळायला उद्युक्त करील. तिला जे आवडते असे छंद जोपासायला मदत करील. गरज भासल्यास समुपदेशकाची मदत घेईल. घराच्या भोवताली रिकामी जागा आहे, तिचा सदुपयोग करायचा आहे. घराच्या भोवताली असलेल्या रिकाम्या जागेचा उपयोग छोटीशी बाग बनवण्यासाठी करेल. त्यासाठी माती आणून तिथे रोपे लावेल. तसेच तिथे रोपांची नर्सरी सुरू करेल. छोटे मैदान बनवेल. या जागेची स्वच्छता राखेल. तिथे कचरा फेकायला निर्बंध करेल. तुमच्या मित्राला सतत सेल्फी काढायचा छंद लागला आहे. सतत सेल्फी काढण्याच्या सवयीला दूर ठेवणे जरुरीचे आहे. जो अशा सवयीत अडकतो तो केव्हाही स्वतःचाच विचार करीत असतो. त्याला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचे भान नसते. यासाठी त्याची सेल्फी काढायची सवय दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या या प्रवृत्तीचे कारण काय ते शोधून काढेल. त्याचे मन इतर गोष्टींकडे वळेल याचा प्रयत्न करेल. 12वीत असणाऱ्या तुमच्या भावाला अभ्यासाचा खूप ताण आला आहे. 12वीचा अभ्यास जास्त असतो आणि ज्यांनी वर्षभर अभ्यासाकडे विशेष लक्ष दिले नाही अशांना ताण येणे स्वाभाविक असते. यासाठी त्याने वेळेचे योग्य नियोजन करावे. एका वेळी एकाच विषयाचा विचार करावा. अभ्यासाच्या मध्ये थोडा वेळ विश्रांती घ्यावी. घरातल्या लोकांशी मोकळेपणाने बोलावे. ताण हलका होईल अशा पद्धतीनेच वातावरण निर्माण करावे. प्रश्न 7वा. घरात एखादी वृद्ध व्यक्ती बरेच दिवस आजारी असल्यास घरातील वातावरणात काय फरक पडतो? ते वातावरण चांगले कसे ठेवाल? घरातील वृद्ध व्यक्ती बरेच दिवस आजारी असेल तर घरातील सर्वच वातावरण बदलून जाते. घरात काळजीचे आणि खिन्नतेचे सावट पसरते. डॉक्टरांची ये-जा सुरू असते. अंथरुणाला खिळून राहिलेल्या वृद्धाच्या खाण्यापिण्याचे पथ्य पाळले जाते. अशा वेळेला सर्वांनी आळीपाळीने रुग्णाची काळजी घेतली पाहिजे. स्वतःच्या वेळातला वेळ काढून घरातील वृद्धांची सेवा शुश्रूषा केली पाहिजे. औषध पाणी आणून देणे, रात्रीचे थोडा वेळ जागरण करणे आणि ज्या गोष्टी आपण सहज करू शकतो त्या आनंदाने केल्या पाहिजेत. घरातील कामे वाटून घेऊन एखाद्याच्या अंगावर जास्त जबाबदारी पडणार नाही हे लक्षात घेतले पाहिजे. घरातले वातावरण आनंदी ठेवले पाहिजे.